शारदीय नवरात्र उत्सवाची सोमवारी आठवी माळ, सोमवारी नवरात्रातली महाअष्टमी आणि या दिवशी सर्व देवांच्या तेजातून प्रकटलेल्या अष्टभुजा माता दुर्गेने महिषासुराचा संहार केला होता. करवीर निवासिनी अंबाबाई परब्रह्माची प्रधान प्रकृती. या रूपामध्ये जगदंबा फक्त देव मानव यांचीच नाही तर अगदी दैत्यांची सुद्धा माता आहे. म्हणूनच हे सर्वजण तिला आदराने नमन करतात. अशा परिस्थितीत मार्ग चुकलेल्या आपल्या मुलांसाठी आईला जसं प्रसंगी कणखर व्हावं लागतं, देवीला सुद्धा व्हावं लागतं. देवीला सुद्धा एरवीचं सोज्वळ रूप टाकून उग्र रूप धारण करावं लागतं. तसंच महिषासुरासारख्या वाट चुकलेल्या पुत्रासाठी करुणामय जगदंबेने महिषासूर मर्दिनीचं उग्र रूप धारण केलं. शक्तिपीठांपैकी परंपरेप्रमाणे करवीरक्षेत्री आदिशक्तीच्या सती स्वरूपाचे त्रिनेत्र पडले. तिथे देवीने महिषासूर मर्दिनी रूपाने विहार केला. त्याला अनुसरूनच अष्टमीला अंबाबाईची महिषासूर मर्दिनी रूपातली अलंकार पूजा बांधली गेली. महिषासूर मर्दिनी आपल्याला आपल्या मनातल्या कामक्रोधादी विकारांचा संहार करून निर्मळ आणि सोज्वळ भक्तीचे दान देव, अशी ही पूजा अष्टमीला अंबाबाईची बांधण्यात आली. कोल्हापूरची अंबाबाईची नवरात्रातल्या नऊ ही दिवशी वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा बांधली जाते आणि ती पूजा आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. आणि त्यामध्येच अष्टमीच्या दिवशी महिषासूर मर्दिनीच्या रूपामध्ये कोल्हापूरच्या अंबाबाईची पूजा बांधली गेली. करवीर निवासिनी कोल्हापूरची अंबाबाई भक्तांच्या हाकेला नेहमीच धावून जाते आणि महिषासूर मर्दिनीच्या रूपामध्ये तिला बघून नक्कीच भक्तांचं मन गदगदून आलं असेल. भक्तांचा सात्विक भक्तिभाव जागृत झाला असेल. मंदिरामध्ये अनेकांनी महिषासूर मर्दिनी रूपामध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. देवीच्या अनेक रूपांपैकी सगळ्यात महत्वाचं रूप आहे महिषासूर मर्दिनी स्वरूप. हे महिषासूर मर्दिनी स्वरूप बघून प्रत्येकाला आपल्या मनामधला महिषासूर जाळायचा आहे, मारायचा आहे याची जाणीव होते आणि त्याच्यासाठी आई जगदंबेची भक्तीच आपल्याला मदत करते, नाही का? आई अंबाबाईला महिषासूर मर्दिनी स्वरूपामध्ये बघून भक्तांच्या डोळ्याचं पारण फिटत होतं. मंडळी, तुम्ही कधी नवरात्र उत्सवामध्ये आई जगदंबेचं दर्शन घेतलं आहे का? आई अंबाबाईची अलंकार पूजा बघितली आहे का? बघितली असेल तर तुमचा अनुभव कसा होता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका. मंडळी, आम्ही आमच्या चॅनलवर सणवार, व्रतवैकल्य यांची सविस्तर माहिती देतो, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय आणि वास्तुविषयक मार्गदर्शनही करतो. आणि म्हणूनच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं मोफत आहे, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तुम्ही लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता. अहो मग वाट कसली बघताय? लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.